तुमचं खूप खूप स्वागत। तर आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक। इथे मी दूध घेतलेलं आहे, तूप घेतलेलं आहे, काजू, बदाम, पिस्ता, वेलची, खोबरं, गूळ आणि तांदळाचं पीठ। आता सर्वात आधी आपण कढई घेऊया। कढई गरम करत ठेवलेली आहे। इथे तूप घातले मी 2 टीस्पून इतकं। आता हे गरम होऊन देऊ आणि खोबरं घातलेलं आहे इथे किसलेला, गूळ घातलेला आहे। आता हे व्यवस्थित मिक्स करू। काजू बदाम पण घातलेले आहेत मी, वेलची पावडर घातलेली आहे। आता हे सर्व एकजीव होऊन देऊया। हे झालेलं आहे। आता आपण एका भांड्यात काढून घेऊया। मी ते ताटात काढून घेतलेले आहे, थंड होऊन देऊ। इथे आणि कढई गरम झालेली आहे। आता दूध घालूया। दुधामध्ये मी तूप घातलेलं आहे आणि चिमूटभर मीठ घातलेलं आहे। आता याला चांगली उकळी येऊन देऊ दुधाला। आणि याच्यात अर्धी वाटी पीठ घातलेले आहे। उकळी आलेली आहे तर मी पीठ घातलेले आहे अर्धी वाटी। आता हे झालेले आहे ताट। इथे मी ताटात काढून घेतलेलं आहे पीठ आणि तांब्याला तेल लावलेलं आहे। गरम असल्यामुळे हे तांब्यानेच करून घ्यायचे, नंतर मळून घ्यायचं हाताने थंड झाल्यावर। आणि इथे मी पाणी लावून मळून घेतलेलं आहे। पाणी लावायचं थोडं थोडं आणि मग मळायचे। आता इथे हाताला तेल लावलेलं आहे। ह्याचे छोटेसे असे गोळे करून घेऊया आणि हाताने पण मळून घ्यायचं अगोदर छान। हे बघा, इथे असं बोटाच्या साहाय्याने अशी वाटी बनवून घ्यायची आहे, वाटी करून घ्यायची याची। आता याच्यात सारण घालूया। 2 टीस्पून इतकं सारण घातलेलं मी। आता हे अंगठ्याच्या आणि दुसऱ्या बोटाच्या साहाय्याने याच्या कळ्या करून घ्यायच्या आहेत। लांब घ्यायच्या आहेत कळ्या। आता हे आपल्या झालेल्या आहेत आणि मध्ये असं हाताने फिरवायचे आहे ते। हे सर्व आता एकत्र करून घेऊया। हे बघा, असे एकत्र करून घ्यायचे आणि मोदक थोडं फिरवून घ्यायचं आणि बघा हे बघा छान झालेलं आहे मोदक। आता याला अजून छान करण्यासाठी आपण फुलाचा आकार देऊया। तेल आणि तूप लावायचं हाताला। अजून एक बनवून दाखवते तुम्हाला। चांगले दाबून घ्यायचे त्या कडा म्हणजे आणि हे बंद करून घ्यायचे। एक्स्ट्रा पीठ असेल ते काढून घ्यायचे वर। आता परत तसंच करायच्या आहेत त्या कळ्या। पीठ असेल तर बोटांना तर ते धुवून घ्यायचं। आता इथे मी इडलीचं भांडं आहे ना ते तापत ठेवलेलं आहे। याच्यात पाणी ओतलेलं आहे। इडलीचं भांडं घेतलं मी आणि इथे आपले झालेले आहेत मोदक। आता हे आपण उकडवून घेऊ। उकडत ठेवलेले आहेत, हे आपण 15 ते 20 मिनिटासाठी उकडवून घेऊया। हे बघा, इथे आपले झालेले आहेत मोदक। चिटकत नाही याचं तर हे झालेले आहेत। आता आपण हे काढून घेऊया। इथे आपले तयार झालेले आहेत मोदक, खूप छान झालेत बघा। मस्त झालेलं आहे। तर नक्की ट्राय करा। आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।
ओके बाय.